तर आज आपण बघणार आहोत स्विच गिअर अँड प्रोटेक्शन पार्ट 2. याच्यामध्ये आपण आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत, व्हॉट इज नॉर्मल कंडिशन, व्हॉट इज ॲबनॉर्मल कंडिशन, व्हॉट इज फॉल्ट. आता सगळ्यात पहिले लक्षात घ्या की नॉर्मल कंडिशन म्हणजे काय. नॉर्मल कंडिशन म्हणजे काय, 3 बेसिक पॅरामीटर असतात आपल्या इलेक्ट्रिकलमध्ये. 3 बेसिक पॅरामीटर म्हणजे काय आपले की करंट, व्होल्टेज, फ्रिक्वेन्सी, राईट. करंट, व्होल्टेज अँड फ्रिक्वेन्सी, करंट अँड व्होल्टेज अँड फ्रिक्वेन्सी. सपोज मला करंट पाहिजे 1 एम्पियर. फॉर एक्झाम्पल मी 1 एम्पियर घेतला. व्होल्टेज सपोज मला सिस्टीममध्ये लागतं आहे 230 व्होल्ट आणि फ्रिक्वेन्सी आपली ऑब्वियसली 50 हर्ट्स लागणार आहे, राईट. तर आता याच्यामध्ये काय होते, हे मी फॉर एक्झाम्पल घेतलं 1 एम्पियर. प्रत्येक सिस्टीमला वेगवेगळं करंट लागू शकतं. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, सिस्टीममध्ये समजा मला दिलेल्या सिस्टीममध्ये मला करंट हा 1 एम्पियर भेटतो आहे, व्होल्टेज हा 230 व्होल्ट भेटतो आहे आणि फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्स भेटते. कोणत्या कंडिशनमध्ये, इन वर्किंग कंडिशन. इन वर्किंग कंडिशन. इन वर्किंग कंडिशन current, voltage and frequency, and one more parameter, phase displacement. In working condition, current, voltage, frequency are constant. Is called as a normal condition. मला सिस्टीममध्ये रिक्वायर्ड आहे व्होल्टेज, करंट आणि फ्रिक्वेन्सी आणि ऑल्सो फेज डिस्प्लेसमेंट. करंट 1 एम्पियर, व्होल्टेज 230, फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्स. ही झाली माझी नॉर्मल कंडिशन. हे काय झाले, वर्किंग कंडिशनला कॉन्स्टंट आहे. सपोज आता आपण काय बघू, ॲबनॉर्मल कंडिशन. ॲबनॉर्मल कंडिशनमध्ये काय होतं आहे, ॲबनॉर्मल कंडिशनमध्ये 3 पॅरामीटरपैकी व्होल्टेज, करंट आणि फ्रिक्वेन्सी, 3 पॅरामीटरपैकी एक जरी पॅरामीटर चेंज होते आहे किंवा तिन्ही पॅरामीटर चेंज होतं आहे. सपोज मला सिस्टीममध्ये लागतं आहे 230 व्होल्ट, बट इट मे ड्यू टू फॉल्ट इट गेट राईज 230 व्होल्ट टू इट मे गोज टू 270 व्होल्ट. दॅट इज 1 पॅरामीटर इज चेंज. म्हणजे काय झालं, ह्या कंडिशनला काय म्हणू आपण, ॲबनॉर्मल कंडिशन. म्हणजे काय झालं, इन वर्किंग कंडिशन एनी 1 पॅरामीटर चेंजेस ऑर ऑल 3 पॅरामीटर चेंजेस इज कॉल्ड ॲज अ ॲबनॉर्मल कंडिशन. ह्या दोनच कंडिशन असतात इलेक्ट्रिकल पॉवर सिस्टीममध्ये, म्हणजेच आपल्या स्विच गिअर अँड प्रोटेक्शनमध्ये, नॉर्मल कंडिशन आणि ॲबनॉर्मल कंडिशन. आता ह्या 2 गोष्टी तुम्हाला कळल्या. परत एकदा सांगतो, नॉर्मल कंडिशनमध्ये व्होल्टेज, करंट, फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट असते. इन वर्किंग कंडिशन द इलेक्ट्रिकल पॅरामीटर लाईक व्होल्टेज, करंट अँड फ्रिक्वेन्सी आर कॉन्स्टंट इज कॉल्ड ॲज अ नॉर्मल कंडिशन. अनदर वे, ॲबनॉर्मल कंडिशन इज इन वर्किंग कंडिशन एनी 1 पॅरामीटर चेंजेस इज कॉल्ड ॲज अ ॲबनॉर्मल कंडिशन. आता हे झालं तुमचं नॉर्मल कंडिशन आणि ॲबनॉर्मल कंडिशनचं. आता व्हॉट इज फॉल्ट. फॉल्ट म्हणजे काय, आता आपल्याला ते बघायचं आहे. व्हॉट इज मीन बाय फॉल्ट. आपण सिस्टीममध्ये बघतो की फॉल्ट झाला, द फॉल्ट टेक्स प्लेस. द व्हॉट इज म्हणजे फॉल्ट म्हणजे नेमकं काय, तुम्ही काय म्हणशाल, काहीतरी खराब झाले. फॉल्टची डेफिनेशन काय म्हणतो आहे, त्याच्यासाठी एक एक्झाम्पल देतो. सपोज आपली सिस्टीम आहे. आता आपण बघणार आहोत फॉल्ट म्हणजे काय. फॉल्ट, आता ही आपली सिस्टीम आहे, बरोबर. अल्टरनेटिंग करंट सपोज, राईट. नंतर इकडं आपण एखादा लोड घेऊ, LOAD, लोड. ओके, इथं हा लोड घेतला, राईट. ते काही सप्लाय म्हणा. आता ही सिस्टीम झाली. सिस्टीममधून ऑब्वियसली करंट कसा फ्लो होणार आहे, इथून करंट जाणार, इथून तुमच्या लोडमध्ये फ्लो होणार आणि परत इथं सिस्टीममध्ये जाणार. म्हणजे काय झालं, ही प्रॉपर डायरेक्शन ऑफ करंटची डायरेक्शन काय आहे, अशी, राईट. म्हणजे काय झालं की फॉल्ट कशा, आता याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता फॉल्ट कसा होणार किंवा फॉल्टी करंट म्हणजे काय ते लक्षात घ्या. सगळ्यात पहिले फॉल्ट म्हणजे काय आहे की बघा, नॉर्मल कंडिशनला करंट इज ट्रॅव्हल थ्रू रिक्वायर्ड पाथ. रिक्वायर्ड पाथ काय आहे, करंट इथं आला आणि इकडे गेला. ही झाली त्याची प्रॉपर पाथ करंटची. आता लोड, राईट.
आता आपण फॉल्ट कशाला म्हणू, रिक्वायर्ड पाथ करंटची काय होती, तो इथून फ्लो होईल, तो इथून फ्लो होईल, लोडमधून जाईल आणि सिस्टीममध्ये जाईल, बरोबर. आता फॉल्टी करंट कशाला म्हणू किंवा फॉल्ट झाला कशाला म्हणू, करंट इथपर्यंत आला तुमचा सपोज, राईट. करंट इथं आला आणि फॉल्ट कशामुळे होणार आहे, एक तर ब्रेकिंग ऑफ कंडक्टर किंवा इन्सुलेशन फेल्युअर, राईट. नंबर ऑफ रिझन्स असू शकतात, त्यातले आपण 2 कॉमन रिझन घेऊ, एक तर इन्सुलेशन फेल्युअर और ब्रेकिंग ऑफ कंडक्टर. समजा कंडक्टर ब्रेक झाला आणि तो तुमच्या इकडे गेला, इथं टच झाला. समजा आता इथं मी याला काय म्हणतो फेज आणि न्यूट्रल सपोज, राईट. तर याच्यामध्ये काय होतं, करंट तुमचं इथून फेजमध्ये आला, इथून ह्या पाथने आला, तो इकडं जाणार का, नाही जाणार, इकडून असं फ्लो होणार आहे का, नाही. कंडक्टर इथं ब्रेक झाला किंवा करंटने पाथ बदलली तर करंट तुमचा इकडून असं गेला, याला आपण शॉर्ट सर्किट करंटसुद्धा म्हणू शकतो. इथून हा इथं आला आणि इथूनही गेला, म्हणजे काय झालं, शॉर्ट झाला. म्हणजे काय झालं, फेज न्यूट्रल होतं, आपण घेतलेलं होतं, राईट. करंट कुठून जायला पाहिजे होता, फेजपासून लोडमधून मग इकडे न्यूट्रलला जायला पाहिजे होता, पण आता करंटची डायरेक्शन काय झाली, फेजमधून तो डायरेक्ट इकडे आला आहे न्यूट्रल साईडला. म्हणजे काय झालं, आता सिम्पल लँग्वेजमध्ये त्याची डेफिनेशन जर बघायची झालं तर त्याची डेफिनेशन काय तर होते, करंट इज डायव्हर्टेड फ्रॉम इंटेंडेड पाथ. इंटेंडेड पाथ म्हणजे काय, फेज हा लोडमधून न्यूट्रलमध्ये जायला पाहिजे होता, तर तो लोडकडे न जाता तो डायरेक्ट न्यूट्रलवर गेला. म्हणजे काय झालं, शॉर्ट सर्किट झाला. म्हणजेच काय झालं, करंटनी त्याची जी पाथ डिसाइडेड होती, ज्या पाथनी तो जायला पाहिजे होता त्या पाथने तो गेलेला नाही. म्हणजे काय झालं, करंट इज डायव्हर्टेड फ्रॉम मेन पाथ किंवा इंटेंडेड पाथ. वेन करंट इज डायव्हर्टेड फ्रॉम इंटेंडेड पाथ, इंटेंडेड पाथ इज कॉल्ड ॲज अ फॉल्टी करंट ऑर शॉर्ट सर्किट. म्हणजे काय झालं, इंटेंडेड पाथ कोणती होती, त्याची इकडून असं जायला पाहिजे होता, तो इकडून गेला नाही, तो इकडून असं गेला, यालाच काय म्हणू आपण, फॉल्ट करंट. लक्षात येते सगळ्यांच्या. म्हणजे काय झालं, आता सगळ्यात पहिले तुमची गोष्टी कन्सेप्ट क्लिअर झाली. व्हॉट इज फॉल्ट. फॉल्ट कशाला म्हणू, करंट हा ज्या पाथने जायला पाहिजे होता त्या पाथने गेलेला नाही, त्याला आपण फॉल्ट म्हणतोय. करंट इज डायव्हर्टेड फ्रॉम इंटेंडेड पाथ इज कॉल्ड ॲज अ फॉल्टी करंट. आता हे झालं फॉल्ट. फॉल्ट नंतर पुढे येते तुमचं डिफरंट टाईप्स ऑफ फॉल्ट ऑन पॉवर सिस्टीम. डिफरंट टाईप्स ऑफ फॉल्ट, डिफरंट टाइप्स ऑफ फॉल्ट. डिफरंट टाइप्स ऑफ फॉल्ट एकदम सिंपल टाईप एक्झामला तुम्हाला विचारलं जातं आणि ओरललाही विचारले जातील. तुम्ही कुठे इंटरव्ह्यूला गेले ते कॉमन प्रश्न विचारले जातात, टेल मी द डिफरंट टाइप्स ऑफ फॉल्ट ऑन अ पॉवर सिस्टीम. तर आता एकदम सिंपल वे समजण्यासाठी मी काय करतो आहे, सपोज आता आपण 3 फेज लाईन घेऊ, RYB, राईट. RYB 3 फेज लाईन घेतली. तर सगळ्यात मी पहिला फॉल्ट घेतला समजा लाईन टू लाईन फॉल्ट. लाईन टू लाईन फॉल्ट. लाईन टू लाईन फॉल्टमध्ये काय होते, लाईन म्हणजे काय, R एक लाईन आहे, Y एक लाईन आहे, B एक लाईन आहे, राईट. RYB लाईन टू लाईन फॉल्ट, 2 लाईनमध्ये होणारा फॉल्ट. मीन्स द फॉल्ट टेक्स प्लेस बिटवीन R अँड Y इज कॉल्ड ॲज अ लाईन फॉल्ट. इथं काहीतरी कंडक्टर ब्रेक झालं किंवा फेल्युअर झाला तर तो याच्यावर पडला सपोज फॉर एक्झाम्पल, कळलं. म्हणजे R आणि Yमध्ये फॉल्ट झाला आहे, त्याला काय म्हणतो आपण, लाईन टू लाईन फॉल्ट. पुढचा फॉल्ट काय राहील, सपोज आपण घेऊ लाईन टू ग्राउंड फॉल्ट. लाईन टू ग्राउंड फॉल्ट. लाईन टू ग्राउंड फॉल्टमध्ये काय होते, परत एकदा 3 फेज RYB, RY आणि B. लाईन टू ग्राउंड फॉल्टमध्ये काय होते, कुठलीही लाईन घ्या, सपोज B घेतली मी, बीचा कंडक्टर पडला आणि ग्राउंडला टच झाला, या फॉल्टला काय म्हणू आपण, लाईन टू ग्राउंड फॉल्ट. लक्षात येते सगळ्यांच्या, लाईन टू ग्राउंड फॉल्ट. आता पुढचा फॉल्ट आपण बघू, डबल लाईन टू ग्राउंड RYB. हे RY आणि B. डबल लाईन टू ग्राउंड RY आणि Bमधून ग्राउंडला फॉल्ट गेला, राईट. डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. आता हे डिफरंट टाईप्स ऑफ फॉल्ट झाले आपले, लाईन टू लाईन फॉल्ट, लाईन टू ग्राउंड फॉल्ट, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट, राईट. आता हे जनरली हे फॉल्ट्स होतात. आता याच्यामध्ये 2 टाईप्स पडले, सिमेट्रिकल फॉल्ट. सिमेट्रिकल फॉल्ट
आणि सेकंड वन इज अनसिमेट्रिकल फॉल्ट. सिमेट्रिकल फॉल्ट अँड अनसिमेट्रिकल फॉल्ट. सिमेट्रिकल फॉल्ट एकदम सिंपल आहे लक्षात ठेवण्यासाठी. सिमेट्रिकल फॉल्टमध्ये काय होते की जो फॉल्ट ज्या फॉल्टमध्ये तिन्ही फेजमध्ये सारखा करंट असतो, फेज डिस्प्लेसमेंट बी सेम असते. म्हणजे काय की सपोज आर वाय अँड बी, आर वाय अँड बी ॲट ए टाईम तिन्ही फेजवर फॉल्ट झाला, सपोज आर वाय बी. म्हणजे काय होतं आहे की करंट हा तिन्ही फेजमध्ये सारखा राहणार आहे, फेज डिस्प्लेसमेंट बी करंटची सारखी राहणार आहे. म्हणजे सिमेट्रिकल फॉल्ट मीन्स द मॅग्निट्यूड ऑफ करंट इज सेम, फेज डिस्प्लेसमेंट इज ऑल्सो सेम, राईट. मॅग्निट्यूड ऑफ करंट इज सगळ्यांचं कसं राहणार आहे, सेम. मॅग्निट्यूड ऑफ करंट इज सेम, फेज डिस्प्लेसमेंट इज ऑल्सो सेम. दिस इज कॉल्ड ॲज अ सिमेट्रिकल फॉल्ट. दिस इज कॉल्ड ॲज अ सिमेट्रिकल फॉल्ट. सिमेट्रिकल फॉल्ट लक्षात आहे काय, तर तिन्ही फेजवर फॉल्ट झाला तर ऑब्वियसली करंट हा सगळीकडं सेमच राहणार आहे आणि फेज डिस्प्लेसमेंट पण सेमच राहणार आहे. आता आपण बघू अनसिमेट्रिकल फॉल्ट. अनसिमेट्रिकल फॉल्टमध्ये काय होतं आहे की सपोज आर वाय आणि बी, आर वाय आणि बी डबल लाईन फॉल्ट झाला, सपोज लाईन टू लाईन फॉल्ट झाला. आता तर लाईन टू लाईन फॉल्ट झाला तर काय होणार आहे, आर आणि वायमध्ये सारखा करंट राहणार आहे, पण बी हा तुमचा नॉर्मल कंडिशनला आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फॉल्ट झालेला नाही. म्हणजे तिन्ही फेजमध्ये करंट सारखा नाही. इन ऑल द थ्री फेजेस करंट इज नॉट सेम. दिस इज कॉल्ड ॲज अ अनसिमेट्रिकल फॉल्ट. मग अनसिमेट्रिकल फॉल्टची जर एक्झाम्पल बघायची झाली तर आपण लगेच समजू शकतो. लाईन टू लाईन फॉल्ट, लाईन टू ग्राउंड फॉल्ट, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट, हे काय झाले तुमचे अनसिमेट्रिकल फॉल्टचे एक्झाम्पल. आता आपण सिंपल टॉपिक बघितले. पहिला टॉपिक बघितला नॉर्मल कंडिशन, ॲबनॉर्मल कंडिशन. दुसरं आपण काय बघितलं, व्हॉट इज फॉल्ट करंट. वेन करंट इज डायव्हर्टेड फ्रॉम इट्स इंटेंडेड पाथ इज कॉल्ड ॲज अ फॉल्टी करंट. सिमेट्रिकल फॉल्ट, अनसिमेट्रिकल फॉल्ट, लाईन टू लाईन फॉल्ट, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. आता हे एक्झाम्पल झाले. आता आपण बघूया कॉजेस ऑफ फॉल्ट्स. कॉजेस ऑफ फॉल्ट्स म्हणजेच काय, रिझन्स कशामुळे फॉल्ट होऊ शकतो. मेनली द फॉल्ट टेक्स प्लेस इन द सिस्टम ड्यू टू द इन्सुलेशन फेल्युअर. इन्सुलेशन फेल्युअर म्हणजे काय, तुम्ही एखादा कंडक्टर बघता, कंडक्टरवर एक प्लॅस्टिकचं कवर असतं. प्लॅस्टिकचं कवर म्हणजेच काय, ते इन्सुलेशन असतं. आता इन्सुलेशनचे क्लाससुद्धा असतात. अकॉर्डिंग टू करंट रेटिंग द इन्सुलेशन क्लास ऑल्सो चेंजेस. म्हणजे करंट रेटिंगनुसार आपण इन्सुलेशन क्लास ठरवतो. मग इन्सुलेशन फेल्युअर, आता तो एक्झाम्पल जर जायचं झालं की एखादी वायर आहे घरातली, बघा घरातली वायर ते जर 8-10 वर्षांनंतर तिचं बघा ॲटमॉस्फिअरिक कंडिशनमुळे हळूहळू त्याची इन्सुलेटिंग स्ट्रेंथ कमी होते. इन्सुलेटिंग स्ट्रेंथ म्हणजे काय, त्याची प्रॉपर्टी इन्सुलेट करायची ते चिकट लागायला लागते ती वायर. म्हणजे काय झालं, इट लुजेस इट्स इन्सुलेटिंग स्ट्रेंथ. तर मोस्ट ऑफ द फॉल्ट कशामुळे होत आहे सिस्टीममध्ये, ड्यू टू द इन्सुलेशन फेल्युअर. इन्सुलेशन फेल्युअर झालं फॉल्ट होणार. फॉल्ट म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलं आहे, करंट इज डायव्हर्टेड फ्रॉम इट्स इंटेंडेड पाथ. ब्रेकिंग ऑफ कंडक्टर. ब्रेकिंग ऑफ कंडक्टर म्हणजे काय होतं आहे की सपोज की इथं लाईन आहे, राईट. इथं जर हा कंडक्टर ब्रेक झाला तर पुढं सप्लाय जाणार नाही, इथून पुढं सप्लाय जाईल. पण इथून सपोज आर फेज, वाय फेज आणि बी फेज, आर वाय बी, तर आरचा कंडक्टर ब्रेक झाला तर पुढं सप्लाय जात नाही, पण वाय आणि बीमधून जातो. याचं जर एक्झाम्पल द्यायचं झालं, फॉर एक्झाम्पल सपोज ही सिस्टीम आहे, डी पी आहे सपोज आपली, आर वाय बी. आरचा सप्लाय खाली सिस्टीमला जातो आहे, वायचा जातो आहे, बीचा जातो आहे. हा काय तुमचा फ्यूज. दिस इज फ्यूज. फॉर एक्झाम्पल फ्यूज, हा काय फ्यूज. सपोज ड्यू टू एक्सेसिव्ह करंट याच्यातला एखादी फ्यूज इलेमेंट ब्रेक झाला. फ्यूज इलेमेंट ब्रेक झाला तर सपोज ही मोटर आहे, राईट. तर ह्या मोटरला आर आणि बीमधूनच सप्लाय जाईल, वायमधून जाणार नाही. त्यालाच काय म्हणतो आहे आपण, इथं ब्रेकिंग ऑफ कंडक्टर वेगळं, याला काय म्हणतो आपण ओपन सर्किट फॉल्टही म्हणू शकतो. याला काय म्हणतो आपण ओपन सर्किट फॉल्ट. किंवा हा कंडक्टर इथं ब्रेक झाला तर याला ब्रेकिंग ऑफ कंडक्टर म्हणू शकतो. किंवा लग्स असतात,
लग्स ह्या शेपमध्ये असता बघा तुमच्या सिस्टीममध्ये, मग वायर तुम्ही इथून तिला क्रिम्पल करता. याचं जर इम्प्रॉपर जॉईंट असलं तर स्पार्किंगही होईल आणि ब्रेकिंग ऑफ कंडक्टरही होऊ शकते. याचं याचं जर प्रॉपर जॉईंट नाही झालं तर सप्लाय पुढं जाणार नाही. तर आता हे झालं तुमचं एक्झाम्पल ब्रेकिंग ऑफ कंडक्टर. मेकॅनिकल फेल्युअर त्या टाईपमध्ये सपोज एक्सेसिव्ह करंट गेला की तो त्या सिस्टीमच्या वरती गेला किंवा त्याच्यावर बर्डन आलं, एक्सेसिव्ह बर्डन आलं तर ते मेकॅनिकल फेल्युअरमध्ये जातं. अर्थक्वेक म्हणजे काय, भूकंप आला तर तुमचे ट्रान्समिशन लाईनचे पोल वगैरे असतात ते हल्ला तर ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन कंडक्टरसुद्धा एकमेकांवर पडू शकतो. हे झालं अर्थक्वेक. लाईटनिंग स्ट्रोक म्हणजे काय, सपोज आता ही ट्रान्समिशन लाईन आहे, ही ट्रान्समिशन लाईन आहे बरोबर. तर लाईटनिंग स्ट्रोक आला आणि तुमच्या ट्रान्समिशन लाईनवर पडला, कळतं आहे. तर हा सगळा व्होल्टेज सर्ज करंट जे काय असेल तो तुमच्या सिस्टीममध्ये जातो आहे लाईटनिंग स्ट्रोक. तर तर याला प्रोटेक्ट करण्यासाठी आपल्याकडे लाईटनिंग अरेस्टर असतात. इम्प्रॉपर रेटिंग ऑफ इक्विपमेंट यूज केलं, इम्प्रॉपर रेटिंग ऑफ वायर यूज केलं. सपोज एखाद्या वायरमधून एखादी वायरची कॅपॅसिटी ही 2 एम्पियर करंट कॅरी करायची, करंट कॅरिंग कॅपॅसिटी इज 2 एम्पियर. पण त्याच्यातून सपोज ड्यू टू एनी फॉल्ट और ड्यू टू इम्प्रॉपर सिलेक्शन ऑफ वायर तिथून जर का जाणारा करंट जर 5 एम्पियर असेल तर ऑब्वियसली ती वायर हिट होणार आणि ब्रेक होणार. याला काय म्हणतो, इम्प्रॉपर रेटिंग ऑफ इक्विपमेंट यूज केलं किंवा वायर यूज केली. तर हे डिफरंट टाईप्स ऑफ कॉजेस तुमच्या सिस्टीममध्ये असतात. कॉजेस ऑफ फॉल्ट म्हणजे काय, हे तर कायम लक्षात ठेवा. इन्सुलेशन फेल्युअर, ब्रेकिंग ऑफ कंडक्टर, अर्थक्वेक, हे छोटे अजून एक एक्झाम्पल द्यायचं जर झालं तर तुमच्या ट्रान्समिशन लाईनवर कधी कधी पक्षी बसतात. पण पक्षी जेव्हा उडतात तेव्हा त्याचा एक पंख एका पेजला लागतो आणि दुसरा पंख दुसऱ्या पेजला लागतो, तेव्हाही शॉर्ट सर्किट होतो, तेव्हाही मे बी ट्रिप होऊ शकते. हे म्हणजे मग त्याच्यामध्ये एक्सटर्नल फॉल्ट, इंटरनल फॉल्टसुद्धा येतात. हे डिफरंट टाईप्स ऑफ फॉल्ट तुम्हाला सिस्टीममध्ये बघायला भेटतात. तर आता आपण बघूया इफेक्ट्स ऑफ फॉल्ट ऑन पॉवर सिस्टीम, की हे जे काही फॉल्ट होत आहे तर त्याचे पॉवर सिस्टीमवर काय परिणाम होत आहे. तर सगळ्यात ऑब्वियसली तर डिस्कंटिन्युटी ऑफ सप्लाय. का तर तो फॉल्ट डिटेक्ट कोण करतो, रिले डिटेक्ट करेल तिकडे सर्किट ब्रेकर ट्रिप मारून देईल, म्हणजे ती सिस्टीम आयसोलेट झाली. डिस्कंटिन्युटी ऑफ सप्लाय, इन्क्रीज इन करंट. ऑब्वियसली एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा सिस्टीममध्ये फॉल्ट होते तर तुमचा करंट काय होतं, इन्क्रीज होतं आहे. स्प्रेडिंग ऑफ फॉल्ट, ट्रान्सफॉर्मरमध्ये फॉल्ट झाला तर ऑब्वियसली ट्रान्सफॉर्मरपासून तो सप्लाय जिथं जातो आहे तिथंही तो फॉल्ट पुढं जाणार, म्हणजे काय होतं, स्प्रेडिंग ऑफ फॉल्ट. टेम्पररी फॉल्ट मे बी कन्वर्टेड इन टू परमनंट फॉल्ट. याचा अर्थ काय होतं आहे की एखादा टेम्पररी फॉल्ट झाला आणि जर फॉल्ट लवकर क्लिअर नाही झाला, म्हणजे काय आहे, ॲज क्विक ॲज पॉसिबल तो फॉल्ट आयसोलेट केला नाही तर टेम्पररी फॉल्ट मे बी कन्वर्टेड इन टू परमनंट फॉल्ट. म्हणजे एखादी मोटर आहे, ती जर 1 एम्पियरची तिला कंटिन्यू 5 एम्पियर करंट गेला, पण ती जर मोटर आयसोलेट नाही केली सिस्टीममधून तर ऑब्वियसली त्या मोटरची वाइंडिंग बस्ट होणार किंवा बर्न होणार. नंतरचं आहे अनबॅलन्स लोडिंग. ऑब्वियसली 3 फेज सप्लाय, 3 फेज सिस्टीम आहे, RYB, 3 फेजपैकी एखादा फेज आउट ऑफ सर्व्हिस गेला तर ऑब्वियसली अनबॅलन्स लोडिंग झाली. म्हणजे काय होतं की सपोज सिस्टीममधून तुमच्या 3 फेज आहे, RYB, RY आणि B. एखादा फेज गेला तर 2च फेजवर लोड येणार आहे. एका फेजवरचा लोड गेला म्हणजे काय झालं, अनबॅलन्स लोडिंग, लॉस ऑफ इक्विपमेंट. मी काय सांगितलं, सिस्टीमने जर फॉल्ट डिटेक्ट नाही केला लगेच किंवा लवकर, ॲज क्विक ॲज पॉसिबल, हे कायम लक्षात ठेवा. मेन फंक्शन ऑफ प्रोटेक्टिव्ह सिस्टीम काय आहे, टू डिटेक्ट द फॉल्ट अँड आयसोलेट दॅट फॉल्टी पार्ट फ्रॉम द सिस्टीम ॲज क्विक ॲज पॉसिबल. म्हणजे काय झालं, जर ॲज क्विक ॲज पॉसिबल जर ती मोटर आयसोलेट केली असती सिस्टीममधून तर त्याची वाइंडिंग बंद नसती झाली. म्हणजे काय होतं, जर लवकर आयसोलेट नाही केलं तर लॉस ऑफ इक्विपमेंट, मग एक मोटर असेल, ट्रान्सफॉर्मर असेल, जनरेटर असेल, ते जर लवकर आयसोलेट नाही झालं तर ते बंद होऊ शकतं, त्याची वाइंडिंग बंद होऊ शकते. तर आजचे आपण किती टॉपिक बघितले. व्हॉट इज नॉर्मल कंडिशन. नॉर्मल कंडिशन म्हणजे काय, 3 पॅरामीटर, व्होल्टेज, करंट, फ्रिक्वेन्सी. वर्किंग कंडिशनमध्ये जर कॉन्स्टंट असेल तर नॉर्मल कंडिशन. इफ एनी वन पॅरामीटर चेंजेस इन वर्किंग कंडिशन इज कॉल्ड एज ॲबनॉर्मल कंडिशन. फॉल्ट म्हणजे काय, करंट इज डायव्हर्टेड फ्रॉम इट्स इंटेंडेड पाथ, त्याला काय म्हणतो आहे आपण, फॉल्टी करंट. आणि इफेक्ट्स ऑफ फॉल्ट आपण बघितले. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला नेक्स्ट टॉपिक आपण बघूया. थँक्यू.